आज आपण पाहणार आहोत द चा उपयोग. मित्रांनो, द हे डेफिनेट आर्टिकल आहे. आता द चा उपयोग आपण केव्हा करायचा आणि कसा करायचा याविषयी सविस्तर माहिती बघूया. द हे वीक फॉर्म आहे. धिस, दॅट, दिस, दोज. धिस, दॅट, दिस, दोज या शब्दांचं कमकुवत रूप द. आता द हे डेफिनेट आर्टिकल आहे. द काय दर्शविते? It shows specific things. It gives information about specific things. Sometimes it tells about particular things, and it tells information about definite things. Means specific things, particular things, or definite things are indicated by the definite article the. So, it is used before a singular or plural noun and can be used with all countable nouns. कधी कधी दचा वापर आपण सिंग्युलर नाउन समोर, तर कधी प्लुरल नाउन समोर, तर कधी सर्व अनकाउंटेबल नाउन समोर सुद्धा आपण याचा वापर करतो, उपयोग करू शकतो. ओके. आता द हे नेमकं केव्हा वापरतात? दचा वापर आपण केव्हा करायचा याविषयी सविस्तर जर माहिती पाहिजे असेल तर आपण पाहू शकतो. उदाहरणार्थ द विषयी जर सविस्तर माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला नाऊन बघावं लागेल. आता हे बघा, नाऊनचा वापर कसा करायचा? तर नाऊनच्या स्वरूपावरून त्याचे दोन प्रकार पडतात. एक काउंटेबल नाऊन, अनकाउंटेबल नाऊन. ओके. आता काउंटेबल नाऊनमध्ये आपल्याला दोन प्रकार दिसतात, सिंग्युलर नाऊन, प्लुरल नाऊन. सिंग्युलर नाऊन जे आहे हे ए आणि ॲनसाठी वापरतो आपण. मग उरलेले प्लुरल नाऊन, काउंटेबल नाऊन आणि अनकाउंटेबल नाऊन हे सर्व द साठी वापरतो. द साठी सिंग्युलरचा वापर होतो, प्लुरलचा वापर होतो आणि अनकाउंटेबलचा सुद्धा वापर होतो. हे अपवादात्मकरित्या वापरतो आपण. हे जे दिलं आहे हे अपवादात्मकरित्या वापरतो. द ॲपल्स, द मँगोज, द कार्स, द पेन्स, द पेन्सिल्स, द बॉयज, द गर्ल्स असं म्हणू शकतो. द ॲपल असे डेफिनेट सांगू शकतो आपण, त्याविषयी माहिती अशा प्रकारे. म्हणजेच द हे निश्चित नामासमोर वापरतात किंवा द हे निश्चित आर्टिकल असल्यामुळे त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ओके. तर बघा, दचा वापर कुठे करायचा? दचा वापर करताना पहिली गोष्ट लक्षात घ्या, विश्वातील एकमेव गोष्ट. मीन्स द युनिक थिंग इन द युनिवर्स. विश्वातील एकमेव गोष्ट दर्शवायची असेल तर दचा वापर होतो. उदाहरणार्थ द सन, द मून, द स्टार, द पोल, द इक्वेटर, द नॉर्थ पोल, द साऊथ पोल अशा प्रकारे. दचा वापर करताना काही बिल्डिंग्स आहेत, काही टावर्स आहेत, काही टनल्स आहेत, काही ब्रिजेस आहेत. जसं उदाहरणार्थ द बिल्डिंग्स कोणत्या? द ताजमहल, द बिर्ला टेम्पल, द कुतुब मिनार. टावर्स आहे, आयफेल टावर्स. काही टनल्स आहेत, आता नवीनच निर्माण केलेले अटल टनेल्स, द अटल टनेल्स. ब्रिज आहे, द हावडा ब्रिज. अशा प्रकारे निसर्गातील एकमेव गोष्टीचा उल्लेख करताना सुद्धा आपण नाही दचा उपयोग करतो. उदाहरणार्थ नदी, पर्वत. उदाहरण नदी, कोणती नदी घ्या, द गंगा, द यमुना, द ब्रह्मपुत्रा इट्सेट्रा. म्हणजे निसर्गातील एकमेव गोष्ट म्हणजे नदी असो, पर्वत असो, या सर्वांच्या नावासमोर द येतात. पर्वत आहे, आता पर्वत तुम्हाला माहीतच आहे. ओके. त्यामुळे काही सांगायची गरज नाही. द कोणते पर्वत लक्षात घ्या. दिशांच्या नावासमोर द ईस्ट, द वेस्ट, द नॉर्थ, द साऊथ अशा प्रकारे दिशांच्या नावासमोर दचा वापर होतो. धर्माच्या नामासमोर दचा वापर करतात. उदाहरणार्थ धर्म जे आहे, द हिंदू धर्म, द मुस्लिम, द ख्रिश्चन, द बौद्ध अशा प्रकारे. धर्माच्या नावापूर्वी झाला की लगेच धार्मिक ग्रंथाच्या नावासमोर यायचं. म्हणजे धार्मिक ग्रंथाच्या नावासमोर सुद्धा आपण दचा वापर करतो. उदाहरणार्थ देशाच्या नावासमोर. धार्मिक ग्रंथ कोणते? तर बघा, द रामायणा, द महाभारता, द बायबल, द कुराण, द धम्मपदा अशी इट्सेट्रा असे इतर नावं धार्मिक ग्रंथाचे. काही देश आहेत त्यांच्या नावासमोर आपण दचा वापर करतो, पण ते देश आहे ते समूहदर्शक असलं पाहिजे. उदाहरणार्थ द USA, द USA. आता USA वसाहती आहेत अलग अलग. द USSR होतं पहिले, रशिया. त्याच्यानंतर द वेस्ट इंडिजमध्ये अनेक प्रकारचे छोटे छोटे देश आहेत आणि त्यांचा समूह बनला आहे म्हणून त्याला समूहदर्शक देश आहेत. देशवासियांच्या नावासमोर दचा उपयोग होतो. ओके.
कोणतं? द इंडियन्स, द पाकिस्तानीज, द इझरायलीज, द जापनीज, द अमेरिकन्स, अशा प्रकारे. काही सार्वजनिक ठिकाणाच्या नावासमोर सुद्धा आपण दचा वापर करतो. उदाहरणार्थ द कोणतं तरी गार्डन जे असेल, द थिएटर, द सिनेमा हॉल, द ऑफिस, द स्टेशन, हे पब्लिक प्लेसेस आहे. उदाहरणार्थ आय एम ॲट द स्टेशन असं म्हणू शकतो. तर ॲट दी स्टेशन म्हणतो. का म्हणतो? ॲट दी स्टेशन. तर द वापरतो. स्टेशनच्या नावासमोर द, ऑफिसच्या नावासमोर द, सिनेमाच्या नावासमोर द, थिएटरच्या नावासमोर द असं आर्टिकल वापरतो. काही ऐतिहासिक वस्तू, आत्ताच आपण नाव घेतलं होतं. ऐतिहासिक वस्तू कोणत्या? ताजमहल, कुतुब मिनार, बिर्ला टेम्पल, व्हाईट टेम्पल. ओके, असे कुतुब मिनार नंतर ताजमहल नंतर पुन्हा ते चार मिनार आहे, असे नावं घ्यायचे. त्या प्रत्येकाच्या नावासमोर आपल्याला द हे आर्टिकल वापरावं लागतं. यानंतर विद्यापीठाच्या नावासमोर, म्हणजे कोणतेही विद्यापीठ असो त्याच्या नावासमोर आपण द वापरायचं असतं. उदाहरणार्थ द युनिव्हर्सिटी असं म्हणण्याऐवजी द RTM नागपूर युनिव्हर्सिटी, द संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी, द युनिव्हर्सिटी ऑफ बॉम्बे, अशा प्रकारे, किंवा जे कोणती युनिव्हर्सिटी असो, द ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी, अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. म्हणजे विद्यापीठाच्या नावासमोर दचा वापर करावाच लागतो. काही वर्तमानपत्रे आहेत. वर्तमानपत्राच्या नावासमोर सुद्धा आपण दचा उपयोग करतो. उदाहरणार्थ द इंडियन एक्सप्रेस, द हिंदू, द हितवाद, एटसेट्रा, द लोकमत समजू शकता. काही उत्सव आहेत, काही सुट्ट्या आहेत. उत्सव म्हणजे कोणते? द फेस्टिवल. ओके. काही उत्सवाच्या नावासमोर दिवाळी हॉलिडेजच्या नावासमोर द वापरतात. द विंटर सीझन असं म्हणू शकतो. म्हणजे विंटरचा उत्सव असतो, विंटर फेस्टिवल असतो, दिवाळी उत्सव असतो, त्याच्या नावासमोर सुद्धा द आपण वापरू शकतो. संगीत वाद्यांच्या नावासमोर आपण हमखासच लक्षात ठेवायचं की दचा वापर होतो. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, द इज यूज्ड बिफोर नेम्स ऑफ द म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, म्हणजे द तबला, द गिटार, द पाईप, द ऑक्टोपियार, द बँजो, असे एटसेट्रा. काही वैज्ञानिक शोध आहेत. आता वैज्ञानिक शोध म्हणजे कसं? सायंटिफिकली त्यांनी इन्व्हेंट केलेल्या गोष्टी, त्याला आपण म्हणतो इन्व्हेन्शन्स लावलेले. द एरोप्लेन, बरोबर आहे. द रेल्वे, द वॉच, हे वैज्ञानिक शोध आहे, त्यांनी निर्माण केलेले, त्यांनी शोध लावलेले. आणि अशा वैज्ञानिक जो शोध आहे ते तुम्हाला माहीत आहे. तुमच्या हाताची घड्याळ असो किंवा भीतीची घड्याळ असो, TV असो काय असो, द टेलिव्हिजन म्हणतो की नाही. अशा प्रकारे प्रत्येकाच्या ज्या वैज्ञानिक शोध आहेत त्यांच्या नावासमोर तुम्ही द लावू शकता. काही मानाच्या पदव्या आहेत, त्याला डेजिग्नेशन म्हणतो. उदाहरणार्थ द CM, द PM, द प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया, द चीफ मिनिस्टर, द प्रेसिडेंट ऑफ इंडिया, द डॉक्टर, द इंजिनियर, असं पण आपण म्हणू शकतो. काय हरकत नाही, निश्चित माहिती द्यायची असेल तेव्हाच. नंतर आहे सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर करताना बघा, जेव्हा आपण काही सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर करतो तेव्हा दचा वापर करतो. उदाहरणार्थ वन ऑफ द मोस्ट, वन ऑफ द मोस्ट असं म्हणतो. तर हा मोस्ट जो आहे सुपरलेटिव्ह डिग्रीचा शब्द आहे, त्याच्यासमोर काय वापरतो? दचा वापर करतो. कम्पॅरेटिव्ह डिग्री करताना सुद्धा जसं कम्पॅरेटिव्ह डिग्रीज करताना ऑफ दच्या वाक्यामध्ये ऑफ द टू, म्हणजे एका व्यक्तीच्या दोनाची तुलना करायची असेल, दोन व्यक्तीची, तेव्हा ऑफ द टू असं म्हणू शकतो. तेव्हा आपण करू शकतो. म्हणजे सुपरलेटिव्हचा वापर करत असताना किंवा कम्पॅरेटिव्हचा डिग्रीचा वापर करत असताना आपण दचा वापर करतोच. द हायेस्ट, द लोवेस्ट, द शार्पेस्ट, द मोस्ट ब्युटिफुल, अशा प्रकारे सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर करताना दचा वापर करतो आपण. मग क्रमवाचक शब्द, क्रम म्हणजे ऑर्डर म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, असं जे काय ते त्याचा उपयोग करत असताना आपण द या आर्टिकलचा वापर करत असतो. द म्हणजे द फर्स्ट, द सेकंड, द थर्ड, द फोर्थ, द फिफ्थ, अशा प्रकारे. कधीकधी संपूर्ण कुटुंबाचा उल्लेख करताना आपण दचा वापर करतो. उदाहरणार्थ संपूर्ण कुटुंब म्हणजे आता माझं आडनाव फुलकर आहे, तर फुलकरच्या नावासमोर द फुलकर्स, द पंडित्स, द पाटील्स, अशा आडनावाच्या समोर द लावला तर त्याचा अर्थ संपूर्ण कुटुंब असा होतो. ओके. काही विशेष वर्गगट, जसे आता पुअर शब्द आहे, पुअर म्हणजे गरीब, पण त्याच्यासमोर जर द लावला तर द पुअर मीन्स द होल पुअर पर्सन, त्यात पीपल म्हणतो आपण. अशा प्रकारे म्हणजे लोक जे आहेत, अनेक लोक. द रिच म्हणजे अनेक श्रीमंत, द ब्लाइंड म्हणजे अनेक आंधळे लोक, अशा प्रकारे. कधी संपूर्ण वर्गाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राण्यासमोर सुद्धा आपण द वापरतो. उदाहरणार्थ सीप, द सीप म्हणजे संपूर्ण सीप, द काऊ संपूर्ण काऊ, द लायन संपूर्ण लायन, अशा प्रकारे. काही हवामानदर्शक शब्दापूर्वी दचा उपयोग होतो. उदाहरणार्थ हवामानदर्शक म्हणजे द विंड,
द वेदर, WEATH, द वेदर, द एअर, एअर म्हणजे विमान पण होतं, पण हा एअर म्हणजे हवा, वादळ, असं असं त्याचा अर्थ पकडू आपण. नंतर दचा वापर पुन्हा केव्हा होतो, तर विशेष नावापूर्वी होतो. म्हणजे विशेष नावापूर्वी विशेषण आल्यास दचा वापर होतो. विशेष नावापूर्वी म्हणजे उदाहरणार्थ बघा, हा शेक्सपियर आहे. काय? शेक्सपियर आहे, हे विशेष नाम आहे. याच्यापूर्वी जर आपण द वापरला तर हा कॉमन नाउन बनतो. काय बनतो? कॉमन नाउन. कॉमन सामान्य नाम. तर विशेष नावापूर्वी सुद्धा दचा वापर करून आपण त्याला सामान्य नाम बनवण्यासाठी द, समजा द शेक्सपियर आहे किंवा अशोका द ग्रेट. कोणता? अशोका म्हणतो ना आपण, त्याला द ग्रेट अशोका म्हणतो. म्हणजे बा विशेष नाम, त्याच्यासमोर विशेषण आलं आणि विशेषणाच्या समोर द आला. द ग्रेट शिवाजी, द ग्रेट शिवाजी. शिवाजी प्रॉपर नाऊन, त्याच्यासमोर ग्रेट हे ॲडजेक्टिव्ह आलं आणि ॲडजेक्टिव्ह नावासमोर द आलं. अशा प्रकारे विशेष नावापूर्वी विशेषण आलं. विशेष नावापूर्वी विशेषण आल्यास दचा वापर होतो. हां, कंपॅरेटिव्ह डिग्रीचा वापर करताना आपण आता बघितलंच आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आता आपण द हे बघू. तर बघूया आता दचा वापर झाला. आता दचा वापर कुठे होत नाही याविषयी माहिती बघूया. कारण का थोडक्यात थांबणं बरं नाही. तर बघा, दचा वापर कुठे होत नाही. नो आर्टिकल्स म्हणतो किंवा 0 आर्टिकल्स म्हणतो किंवा आर्टिकल्स वापरत नाहीत असं त्याला म्हणतो. पण जनरली आर्टिकल्स हे कुठे कुठे वापरतात बघा. सिंग्युलर नामासमोर आर्टिकल्स वापरतो, प्लुरल नामासमोर आर्टिकल्स वापरतो आणि अनकाउंटेबल नामासोबत ते काही आर्टिकल्स आपण वापरू शकतो. अनकाउंटेबल नामासोबत लक्षात ठेवायचं. ओके. हां, तर बघा, द आर्टिकल वापरत नाहीत प्रॉपर नाउनसमोर. आताच बघितलं आपण की विशेष नामासमोर आपण त्याची विशेषता दाखवायची असेल तर द वापरू शकतो, अन्यथा द वापरता येत नाही. काही भाववाचक नाम आहे. भाववाचक नाम जसं ड्रीम, अब्स्ट्रॅक्ट नाउन ड्रीम आहे, ऑनेस्टी आहे की नाही, यासमोर वापरता येत नाही. ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी म्हणू शकतो. पण विशेष जर काही सांगितलं द ऑनेस्टी ऑफ रामा, तर मग मात्र द वापरू शकतो. हे अपवाद आहे. पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह जे आहेत, उदाहरणार्थ पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजे मालकी दाखवणारे जे शब्द आहेत त्याच्यात नावासमोर दचा उपयोग करत नाही आपण. बघा, इट इज माय कार, हा माय शब्द आहे. माय समोर आपण द वापरू शकत नाही, कारण हा माय म्हणजे माझा, माझे, माझे, आपलं स्वामित्व दर्शवतो आपण, आपली मालकी दर्शवतो. पॉझिटिव्ह म्हणजे मालकी होते, स्वामित्व होतं. अशा शब्दासमोर दचा वापर करत नाही. खाद्यपदार्थासमोर वापरत नाहीत. पदार्थासमोर दचा वापर आपण करत नाही. उदाहरणार्थ बघा, द समोसा, द आलूबोंडा असं म्हणू शकत नाही. कोणत्याही शरीराच्या अवयवासमोर सुद्धा दचा वापर होत नाही की आपण तो वापरत नाही. लक्षात घ्या, हे तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. ओके. शरीराचं कोणते अवयव असो. खेळाच्या नावापूर्वी वापरत नाहीत. जसे खेळ आहे कोणतं, फुटबॉल, क्रिकेट, कबड्डी, हॉकी, खो खो इत्यादी. याच्या नावासमोर दचा उपयोग होत नाही किंवा आर्टिकल्स फारसा वापरतच नाही. शिखरांच्या नावासमोर द कांचनगंगा, ओके, द माउंट एव्हरेस्ट. त्याच्या शिखराचं नाव काय तुम्ही सांगा मला कमेंट करून. शिखरांच्या नावापूर्वी द वापरत नाहीत, हे लक्षात ठेवायचं. माउंट अबू असं म्हणतो. एव्हरेस्टच्या नावासमोर द वापरत नाहीत, लक्षात ठेवायचं. काही शब्द आहेत जसे चर्च, कॉलेज, प्रिझन, हॉस्पिटल. चर्च तुम्हाला माहीत आहे, कॉलेज म्हणजे आपलं ते शाळेत जातं तुम्ही माहीत आहे, प्रिझन म्हणजे तुरुंग आणि हॉस्पिटल म्हणजे ते तुम्ही डॉक्टरचे इंजेक्शन घ्यायला जातात ते हॉस्पिटल. ओके, थोडक्यात तुम्ही समजू शकता. हां, तर चर्च, कॉलेज, प्रिझन, हॉस्पिटल यांचा वापर त्यांच्या मूळ उपयोगासाठी झाल्यास, समजा एखादी व्यक्ती यायचा आहे, तो व्यक्ती दवाखान्यात गेला, त्याच्यासमोर द वापरत नाही, कारण दवाखान्यात तो ट्रीटमेंटसाठीच जात असतो. रामा गोज टू हॉस्पिटल. रामा गोज टू हॉस्पिटल म्हणजे समजून जाते का रामा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी गेला, इंजेक्शन घ्यायला गेला, गोळ्या घ्यायला गेला. ओके. सीमा गोज टू कॉलेज, कॉलेजला शिक्षणासाठी जाते. ओके. द पॅट्री गोज टू चर्च एव्हरी डे असं म्हणलं तर पाद्री जो आहे तो चर्चला दररोज जातो, त्याचे विधी जे काही असेल ते करण्यासाठी जाते बिचारा. अशा प्रकारे हे लक्षात ठेवायचं. चर्च, कॉलेज, प्रिझन, हॉस्पिटल यांचा वापर त्यांच्या मूळ उपयोगासाठी झाल्यास आर्टिकल वापरत नाहीत. शेवटचा पॉईंट, काही रंग आहेत, पदार्थवाचक नामे आहेत. पदार्थवाचक म्हणजे कसं, मटेरियल नाउन. मटेरियल नावासमोर दचा वापर फारसा होत नाहीत. शुगर, शुगर, सॉल्ट, ऑइल. बघा, लक्षात ठेवा बरं. आता काही कलर आहेत, पदार्थवाचक नामे आहे.
याच्या नावासमोर म्हणते दचा वापर होत नाही, बा दचा वापर होत नाही म्हणते, याचं सामान्य हे द वापरत नाही म्हणते. पण लक्षात घ्या, द शुगर म्हणलं तर शुगरच्या नावासमोर द वापरता येत नाही. पण द शुगर ऑफ, एखाद्या कंपनीचं नाव दिलं, द शुगर ऑफ बेंगॉल, तर विशेष बेंगालचे शुगर. द टाटा साल्ट, कोणतं? द टाटा साल्ट. अशा वेळी का नाही द वापरता येतं. हे ऑइल आहे, द पामोलिव्ह ऑइल, तर पामोलिव्हची माहिती सांगणार आहे म्हणून त्याच्यासमोर आपण वापरू शकतो की नाही. जर राईस आहे, RSE राईस, द बासमती राईस म्हणलं तर चालत नाही का? चालते ना. पण ह्याच्यासमोर एकट्यासमोर चालत नाही, ह्याच्यासमोर दुसरं नाव आलं पाहिजे विशेषतः सांगणार, तेव्हा आपण दचा वापर करू शकतो. अनेक वचनी नामं, आता अनेक वचनी नामासोबत आपण वापरू शकतो. कॅटल आहे, कॅटल हे अनेक वचनी नाव आहे, लक्षात ठेवायचं. तर त्याच्यासमोर आपण वापरू शकत नाही. काऊ हे अनेक वचनी नाम आहे, कारण अनेक हे त्याचा समूह दर्शवते, अशा वेळी वापरू शकत नाही. काऊ इज अ युजफुल ॲनिमल असं आपण म्हणतो. द काऊ म्हणलं तर एका विशिष्ट असं याच्याविषयी माहिती देत असतो. चलो, भाषांची नावे, म्हणजे कोणती भाषा असते, इंग्रजी, मराठी भाषा, अमकं डमकं भाषा, उर्दू, तेलुगू जी असेल ते, त्या भाषांच्या नावासमोर दचा उपयोग करायचा नाही भाऊ. दिवसासमोर वापरायचं नाही, डे समोर द मंगळवार, द बुधवार असं म्हणायचं नाही. महिना जो असतो द जानेवारी, द फेब्रुवारी असं म्हणायचं नाही. द मंथ ऑफ जानेवारी असं म्हणायचं. द जानेवारी मंथ असं म्हणायचं नाही, तर काय म्हणायचं? द मंथ ऑफ जानेवारी, द मंथ ऑफ फेब्रुवारी, द मंथ ऑफ मार्च, एप्रिल इज द मंथ ऑफ, बाकी तुम्ही समजू शकता, डॅश डॅश डॅश. एप्रिल फुल बनाया. ऋतू जे आहे, ऋतू कोणते? हंगाम, विंटर, फिंटर, अमकं ढमकं जे आहे, याच्या नामासमोर फारसे वापरता येत नाही. म्हणून याचा सामान्य अर्थाने उपयोग केल्यास द आर्टिकल वापरत नाही. सामान्य म्हणजे कॉमन यूज केला तर वापरत नाही. अन्यथा त्याचा थोड्याफार प्रमाणात अपवादात्मकरित्या, त्याला एक्सेप्शनल म्हणतो, अपवादात्मकरित्या आपण त्याचा उपयोग करू शकतो आणि उपयोग करायलाच पाहिजे. आता अशा प्रकारे मित्रांनो, थोडा आज फास्ट घेतलं मी, जरा माझं तब्येत बरोबर नसल्यामुळे लक्षात ठेवा. तर धन्यवाद बघितल्याबद्दल. थँक्स फॉर वॉचिंग. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्रतीक्षा करा पुढच्या व्हिडिओ नक्कीच आणि चांगल्या स्वरूपात आपल्याला सादर केला जाईल. धन्यवाद.